आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज। पुणे बेंगलोर महामार्गावरील उंब्रज तालुका कराड येथे उड्डाणपूल व्हावा या मागणीसाठी उंब्रजकरांनी केलेल्या आंदोलनास यश मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे। साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी दिल्लीत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना भेटून उंब्रजच्या उड्डाणपुलासह महामार्गावरील अन्य कामांविषयी चर्चा करून निवेदन सादर केले आहे। तर कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनीही नितीन गडकरी यांच्याकडे उंब्रजच्या उड्डाणपुलासाठी पाठपुरावा केला आहे। त्यामुळे सहापदरीकरणांतर्गत उंब्रजमध्ये उड्डाणपूल होण्यासाठीच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत।